नमस्कार, तुमचं स्वागत आहे मामा आई रेसिपीमध्ये. हे तिसरे आहेत. हा एक वाटा आहे तिसऱ्याचा. आज आपण बघणार आहोत की हे तिसरे कसे साफ करायचे आणि कसे ओपन करायचे, म्हणजे कसे फोडायचे आहेत. हे तिसरे तुम्हाला आधी साफ धुवून घ्यायला लागेल. फोडण्याच्या आधी याच्यावर माती असते, तर 3 ते 4 वेळा या जेव्हापर्यंत त्याची माती पूर्ण निघून जात नाही वरची आणि साफ होत नाही तेव्हापर्यंत तुम्हाला हे तिसरे धुवून घ्यायचे. नॉर्मली 3 ते 4 वेळामध्ये हे साफ होऊन जातात. तिसरे साफ करायला आपल्याला काही साहित्य लागणार आहे. त्याच्यामध्ये आहे विळी, एक प्लेट खाली ठेवायला, धुतलेले तिसरे आणि अजून एक बाऊल ज्याच्यामध्ये आपण तिसरे फोडून टाकून देणार आहोत. प्लेट खाली अशाकरता ठेवली आहे की तिसऱ्यामध्ये कधी कधी माती असते, पाणी असते, त्याच्यामुळे तुमचा ओठा साफ राहायला पाहिजे, म्हणून खाली एक प्लेट ठेवून द्या. आता आपण बघणार आहोत की तिसरे कसे फोडायचे आहेत. हा धुतलेला तिसरा आहे, हा घ्यायचा आहे. याच्यावर एक बारीक लाईन असते, आपल्याला ॲक्च्युली ती घेऊन वेळीच्या मधोमध ठेवून ते फोर्सने जरा प्रेस करायचं आणि ते ओपन करायचं. मी दाखवते तुम्हाला फोडून. हे असं प्रेस करायचं आहे आणि हा असा टर्न करायचा आहे आणि मग हे ट्विस्ट करायचं आहे. याच्यामध्ये एक शॉर्ट पॉईंट असतो कर्वसारखा आणि एक लॉंग कर्व असतो. तो शॉर्ट कर्व घ्यायचा आणि वेळीच्या मध्ये ठेवायचं. एकदा एक ते व्यवस्थित मध्ये आलं की ते सोपं जातं. टाकायचं आतमध्ये, ओपन करायचं, ट्विस्ट करायचं, टर्न करायचं. हे बघा. आता हे तिसरे स्वच्छ धुतले आहेत. 1-2 ते 3 वेळा तुम्हाला धुवायला लागतं त्याची माती काढायला. आणि आता हे रेडी आहेत तुमच्या आवडत्या रेसिपीमध्ये जायला. याचं तुम्ही सुकं करू शकता, कालवण करू शकता, जे तुम्हाला आवडत असेल त्या हिशोबाने याची तुम्ही रेसिपी बनवू शकता. या व्हिडिओच्या खाली मी तिसरा सुक्का या रेसिपीची लिंक दिली आहे. ती तुम्ही जरूर व्हिजिट करा. ती तुम्हाला आवडली असेल तर ती लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.